कोकणात स्वतःचे घर हीच काळाची गरज. आमच्याकडे पुढील मालमत्ता उपलब्ध: कणकवली NA प्लॉट्स, रो हाऊसेस, फ्लॅट्स आणि स्वतंत्र बंगला, आंगणेवाडी, रो हाऊस व बंगला, काळसे नेरूर पार, बॅक वॉटर टच बागायती प्लॉट, वेंगुर्ला वडखोल, ॲग्रिकल्चर प्लॉट्स, स्वतंत्र 7-12 5 गुंठेंपासून पुढे, कट्टा मालवण, डेव्हलप्ड NA प्लॉट्स. संपर्क: स्वामी शिरीष, सिंधुदुर्ग, 9987 141777 किंवा 9403 802770. दिवाळीच्या मुहूर्तावर पोलिसांना सरकारकडून दिवाळीचं गिफ्ट मिळणार आहे. शिंदे फडणवीस सरकारकडून पोलिसांच्या सुट्ट्या वाढविण्यात आल्या आहेत. 24 तास नागरिक सुरक्षित राहावेत म्हणून सणासुदीला देखील आपलं कर्तव्य चोख बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी ही दिवाळी सुट्टीचा बोनस घेऊन आली आहे. नेहमी सुट्टीची कमतरता असणाऱ्या पोलिसांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. शिपाई ते पोलीस निरीक्षकांच्या सुट्ट्या आता वाढणार आहेत. सरकारने पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. आधी पोलीस कर्मचाऱ्यांना 12 सुट्ट्या मिळायच्या, पण आता ह्या सुट्ट्या वाढवून 20 करण्यात आल्या आहेत. दिवाळीच्या मुहूर्तावर पोलिसांना मिळणारा हा सरकारकडून मोठं गिफ्ट म्हणावं लागेल. शिंदे फडणवीस सरकारकडून पोलिसांच्या सुट्ट्या वाढविण्यात आल्या आहेत. 24 तास नागरिक सुरक्षित राहावेत म्हणून सणासुदीला देखील आपलं कर्तव्य चोख बजावणाऱ्या पोलिसांना दिवाळीचं सरकारकडून सुट्टीचं बोनस असलेलं हे गिफ्ट मिळालंय. नेहमी सुट्टीची कमतरता असणाऱ्या पोलिसांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. शिपाई ते पोलीस निरीक्षकांच्या सुट्ट्या आता वाढणार आहेत. सरकारने पोलीस कर्मचाऱ्यांच्या सुट्टीचा मोठा निर्णय घेतलाय. आधी पोलीस कर्मचाऱ्यांना 12 सुट्ट्या मिळायच्या, पण आता ह्या सुट्ट्या वाढवून 20 करण्यात आल्या आहेत. दिवाळीच्या निमित्ताने सरकारने पोलिसांना दिलेलं हे मोठं गिफ्ट म्हणावं लागेल. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.